गुड मॉर्निंग स्टूडंट. आज अपन कॉटन म्हणजेच कापूस या पिकांमधील महत्त्वाचे जे रोग आहेत किंवा डिसीज आपण त्याला म्हणतो, या एकूण चार महत्त्वाच्या रोगांचा अभ्यास आज आपण करणार आहोत. यामध्ये कोणकोणते चार जे रोग आहेत ते आज आपण अभ्यासणार आहोत. ते सुरुवातीला आज आपण पाहूयात. पहिला जो डिसीज आहे तो आहे कॉटन विल्ट, याला मराठीमध्ये मर रोग असे म्हणतात. त्यानंतर सेकंड आहे अँथ्रॅकनोज. तिसरा जो रोग आहे तो आहे दहिया किंवा पावडरी मिल्ड्यू. आणि चौथा आहे ब्लॅक आर्म ऑर बॅक्टेरियल ब्लाइट. हे एकूण चार रोग यांची माहिती आज आपण अभ्यासणार आहोत. तर आपण सुरुवात करूया. पहिला जो रोग आहे कॉटन विल्ट किंवा त्याला मर रोग म्हणतात तो आपण पाहूयात. या ठिकाणी हा रोग कशा प्रकारचा असतो, आपण कसा ओळखायचा, तर याचे एक फोटोग्राफ्स या ठिकाणी स्लाईडमध्ये आपल्याला दिसत आहे. बघा, या फोटोग्राफ्सवरून आपल्याला नक्कीच त्याचे जे सिम्पटम्स आहेत किंवा कशा प्रकारचा तो रोग त्या पिकांवरती येतो याची आपल्याला कल्पना येईल. तर आपण त्याची माहिती पाहूयात. इट इज अ फंगल डिसीज ऑफ देसी कॉटन. हा जो रोग आहे तो ज्या कॉटनच्या किंवा कापसाच्या देशी व्हरायटीज आहे त्या देशी व्हरायटीजमध्ये हा फंगल डिसीज आहे म्हणजे बुरशीजन्य रोग आहे तो येतो आहे. इट इज अ सॉइल बॉर्न ॲज वेल ॲज सीड बॉर्न डिसीज. तर कापसाची लागवड केल्यानंतर त्याच्या बियाण्यांमधून किंवा जमिनीमधून या रोगाचा प्रसार होतो. त्याचे आपण सिम्पटम्स म्हणजे लक्षणं कोणकोणती आहेत ते आपण पाहूयात. डिसीज अपियर्स आफ्टर वन मंथ ऑफ सोईंग. डिसीज अपियर्स आफ्टर वन मंथ ऑफ सोईंग. या रोगाचा जो प्रादुर्भाव आहे तो आपल्याला लागवड केल्यानंतर म्हणजे सोईंग केल्यानंतर एक महिन्यानंतर आपल्याला तो दिसू लागतो. सेकंड, ग्रॅज्युअल विदरिंग अँड ड्रॉपिंग ऑफ होल प्लांट. सेकंड वाक्य म्हटलेलं आहे की या रोगाचा प्रसार झाल्यानंतर हळूहळू त्याची इंटेन्सिटी वाढते, सिव्हिअरिटी वाढते आणि हळूहळू त्याची जी पानं आहेत तर ते हळूहळू ड्राय व्हायला सुरुवात होतात आणि त्या पानांची गळ होते, पान गळती होते. आणि असे जे लक्षणं आहेत ते पूर्ण प्लांटमध्ये आपल्याला दिसून येतात. तिसरं जे लक्षण आहे ते आहे द विल्टिंग अँड ड्रॉपिंग स्टार्ट फ्रॉम टॉप टू बॉटम. आता यामध्ये आपल्याला फोटोग्राफ्समध्ये दिसत आहे बघा, विल्टिंग म्हणजे काय, तर ते झाड पूर्ण सुकत आहे, सुकण्याची प्रक्रिया त्याची चालू आहे. तर आणि पानांची गळती होत आहे, पण ती कुठल्या दिशेने होते, तर वरच्या शेंड्यापासून तर खालच्या मुळापर्यंत ही प्रक्रिया होत असते. याचा आपण कंट्रोल मेजर पाहूयात. याचं नियंत्रण कशा प्रकारे करायचं आहे. सीड ट्रीटमेंट विथ मर्क्युरियल कंपाऊंड लाईक सिरेसॉन ॲट द रेट ऑफ 7 ग्राम पर kg ऑफ द सीड. पहिल्यांदा आपल्याला सीड ट्रीटमेंट करायची आहे, म्हणजे ज्यावेळेस आपण कापूस या पिकाची लागवड करणार आहे, पेरणी करणार आहे, त्याच्या आधीच आपल्याला सीड ट्रीटमेंट करणं गरजेचे आहे. बीज प्रक्रिया असं आपण त्याला म्हणतो. तर यामध्ये मर्क्युरियल कंपाऊंड, यामध्ये एक्झाम्पल दिलेलं आहे सिरॅसॉन, याची 1 किलोग्रॅम कापसाच्या बियाण्याला आपण 7 ग्रॅम सिरॅसॉन वापरणार आहे आणि त्याची ट्रीटमेंट केल्यानंतरच आपण त्याची पेरणी करणार आहे. तर हे पहिलं कंट्रोल मेजर आपण करणार आहे. सेकंड, ग्रोईंग विल्ट रेझिस्टंट देसी व्हरायटी. त्याच्यानंतर आपण ज्या काही व्हरायटी, ज्या देसी व्हरायटीज आहेत, तर त्याची जी लागवड करणार आहे किंवा पेरणी करणार आहे, तर त्या कशा असणं गरजेचं आहे, तर या रोगाला बळी पडणाऱ्या नसायला पाहिजे अशा व्हरायटीज आपण या ठिकाणी लावणार. म्हणजेच ग्रोईंग विल्ट रेझिस्टंट, मर रोगाला बळी न पडणाऱ्या आपण व्हरायटीज लावायच्या आहेत.
तिसरा जे कंट्रोल मेजर आहे ते आहे ग्रो अमेरिकन कॉटन व्हरायटीज. आपण त्यानंतर अमेरिकन कॉटन व्हरायटीज ज्या आहेत त्या आपण ग्रो करू शकतो किंवा त्याची लागवड करू शकतो, कारण त्या ज्या व्हरायटीज आहेत त्यावरती या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला आढळून येत नाही. तर अशा प्रकारे हा पहिला जो रोग आहे विल्ट किंवा याला मराठीमध्ये मर रोग म्हणतो, याचे सिम्प्टम्स, याची लक्षणे आणि याचं नियंत्रण कसं करायचं हे आपण पाहिलेलं आहे. अगदी सोपं आहे बघा, याचे जर फोटोग्राफ्स आपण बघितला तर आपल्याला इझिली त्याचे सिम्प्टम्स लक्षात येऊन आपण ते लिहू शकतो. त्यानंतर दुसरा जो रोग आहे कापसावरती किंवा कॉटनवरती तो आहे अँथ्रॅकनोज. याची माहिती आपण पाहूयात. इट इज अ फंगल डिसीज ऑफ देसी कॉटन. हा सुद्धा बुरशीजन्य रोग आहे आणि हा सुद्धा देसी व्हरायटीज ज्या आहे कॉटनच्या त्या देसी व्हरायटीजमध्ये या रोगाचा प्रादुर्भाव आढळून येतो आहे. त्याचे सिम्प्टम्स, त्याची लक्षणे आपण पाहूयात. इट इज अ सीड बॉर्न डिसीज, म्हणजे त्याचे जे बियाणे आहे त्याच्या माध्यमातून या रोगाचा प्रसार होतो. सेकंड, इन अर्ली स्टेज इट अफेक्ट द यंग सीडलिंग्स अँड इन लॅटर स्टेज अफेक्ट द बॉर्न. तर सुरुवातीच्या काळामध्ये याचा प्रादुर्भाव ज्यावेळेस पिकावरती होतो तर सुरुवातीच्या स्टेजेसमध्ये त्याचं जे रोपटं असते त्या रोपट्यावरती आपल्याला या रोगाचा प्रादुर्भाव आढळून येतो आणि हळूहळू त्याची इंटेन्सिटी, त्याची सिव्हिअरिटी जशी वाढते तसं त्याचे जे बॉल्स असतात किंवा त्याला आपण मराठीमध्ये बोंड म्हणतो तर त्या बोंडावरती आपल्याला याचा प्रादुर्भाव किंवा याची लक्षणे दिसून येतात. थर्ड, इन सीडलिंग स्टेज स्मॉल रेडिश सर्क्युलर स्पॉट्स आर फाउंड ऑन लीव्ज विच फायनली रिझल्ट इनटू डेथ ऑफ सीडलिंग्स. तर ज्यावेळेस सीडलिंग स्टेजला हे पीक असते तर त्या सीडलिंग स्टेजमध्ये पानांवरती आपल्याला कशा प्रकारचे स्पॉट्स आढळून येतात तर छोटे आणि रेडिश कलरचे. आता या ठिकाणी फोटोग्राफ्समध्ये आपल्याला दिसत आहे की ते ब्राउनिश कलरचे झालेले आहेत, रेडिश ब्राऊन कलरचे असे गोलाकार स्पॉट्स या पानांवरती दिसून येतात आणि हळूहळू त्याची सिव्हिअरिटी वाढते आणि शेवटी जे रोपटे आहेत ते मरतात, म्हणजेच डेथ ऑफ द सीडलिंग्स. अशा प्रकारे या रोगाचे लक्षणे आपण पाहिलेली आहेत. त्यानंतर त्याचं नियंत्रण म्हणजेच कंट्रोल मेजर आपण पाहूयात की कशाप्रकारे या रोगाला आपल्याला नियंत्रण करता येईल, कशाप्रकारे कंट्रोल करता येईल. तर पहिलं आहे यूज ॲसिड डिलिंटेड सीड. यूज ॲसिड डिलिंटेड, तर यामध्ये आपण सुरुवातीला सीड ट्रीटमेंटमध्ये ॲसिड डिलिंटेड सीड्स ही सीड ट्रीटमेंट बघितलेली आहे. यामध्ये कापसाचे जे बियाणे असतात यामध्ये जे धागे असतात लिंट आपण त्याला म्हणतो, तर ते लिंट ॲसिडच्या सहाय्याने आपण वेगळे करतो. H2SO4 हे वापरून आपण ती वेगळी करतो. तर अशा प्रकारचे ट्रीटमेंट केलेले सीड्स आपल्याला या ठिकाणी वापरायचे आहेत. सेकंड, सीड ट्रीटमेंट विथ 1% ऑर्गॅनो मर्क्युरियल कंपाऊंड ॲट द रेट ऑफ 7 ग्रॅम पर kg ऑफ द सीड. सेकंड जो कंट्रोल मेजर आहे तो विल्ट डिसीजप्रमाणे आहे. यामध्ये पण आपण 1% ऑर्गॅनो मर्क्युरियल कंपाऊंडची ट्रीटमेंट देणार आहोत. 1 किलोग्रॅम कापसाच्या बियाण्याला 7 ग्रॅम आपण वापरणार आहोत. तिसरा जो कंट्रोल मेजर आहे तो आहे स्प्रे 1% बोर्डॅक्स मिक्सचर ऑर 50% कॉपर ऑक्झिक्लोराईड ॲट 15 डेज इंटरवल. स्प्रे 1% बोर्डॅक्स मिक्सचर, आपल्याला 1% बोर्डॅक्स मिक्सचर किंवा बोर्डॅक्स पेस्ट म्हणतो ते वापरायचं आहे, किंवा या व्यतिरिक्त 50% कॉपर ऑक्झिक्लोराईड हे सुद्धा वापरू शकतो किंवा ह्याची सुद्धा स्प्रेइंग करू शकतो. आणि ती किती दिवसांनी करायची आहे तर ती 15 दिवसाच्या अंतराने आपल्याला करायची आहे. त्यानंतर चौथं जे मेजर आहे ते आहे ग्रो अमेरिकन कॉटन व्हरायटीज विच आर रेझिस्टंट टू डिसीज. यामध्ये सुद्धा आपण ज्या अमेरिकन व्हरायटीज आहेत, अमेरिकन कापसाच्या व्हरायटीज आहेत, त्याची लागवड करायची आहे की जेणेकरून त्या
त्या पिकांवर या रोगाचा प्रादुर्भाव येणार नाही। आणि अमेरिकन ज्या व्हरायटीज आहेत तर या रेझिस्टंट असतात ह्या अँथ्रॅक्नोस डिसीजसाठी। त्यामुळे अशा प्रकारे आपण चार कंट्रोल मेजर या ठिकाणी अँथ्रॅक्नोस या डिसीजचे बघितलेले आहेत। तुम्हाला यावरती शॉर्ट नोट्स 2 मार्काचा प्रश्न विचारला जाऊ शकतो। राईट अबाउट द अँथ्रॅक्नोस डिसीज ऑफ कॉटन और राईट अबाउट द विल्ट डिसीज ऑफ कॉटन, त्यामध्ये जी काही त्याचे सिम्प्टम्स आहेत, लक्षणं आहेत आणि त्याचं नियंत्रण म्हणजेच कंट्रोल मेजर आहे हे आपल्याला लिहिणं अपेक्षित आहे। यानंतर आपण तिसरा जो रोग आहे, तिसरा जो डिसीज आहे तो आपण पाहणार आहोत, दहिया और पावडरी मिल्ड्यू। दहिया, आता याला दहिया डिसीज का बरं म्हटलेलं आहे तर आपण या फोटोग्राफ्स जो दाखवलेला आहे या स्लाईडमध्ये त्याच्यामध्ये आपण बघितलं तर दह्यासारखे डाग किंवा दह्यासारखे चट्टे या ठिकाणी आपल्याला पानांवरती दिसत आहेत। त्यामुळे याला दहिया किंवा मग पावडरी मेंडू, पावडरसारखा एक स्पॉट्स आपल्याला पानांवरती दिसत आहे म्हणून आपण दहिया किंवा पावडरी मेंडू असं या रोगाला कापसावरील म्हणतो। इट इज अन इम्पॉर्टंट फंगल डिसीज ऑफ देसी कॉटन व्हरायटीज। आता हा जो रोग आहे हा सुद्धा देसी व्हरायटीज ज्या आहे कापसाच्या, त्या देसी व्हरायटीजमध्ये हा फंगल डिसीज आहे, हा सुद्धा बुरशीजन्य रोग आहे तो आपल्याला आढळून येतो। म्हणजे आतापर्यंत जे आपण आधीचे दोन रोग पाहिलेले आहेत, विल्ट आणि अँथ्रॅक्नोज आणि आता हा दहिया, हे तिन्ही फंगल डिसीज आहे आणि हे तिन्ही जे रोग आहेत ते देसी व्हरायटीज ज्या आहेत कॉटनच्या त्यावरती आपल्याला आढळून येतात। तर याचे आता आपण सिम्प्टम्स पाहूयात, त्याची लक्षणे काय काय आहेत। धिस डिसीज अपियर्स फर्स्ट ऑन ओल्डर लीव्स। हा जो रोग आहे तर हा जो रोग सुरुवातीला कशावरती आढळून येतो तर जी काही ओल्डर पानं आहेत, जी काही जुनी पानं आहेत त्या प्लॅन्टवरची कापसाच्या, तर सुरुवातीला त्या पानांवरती आपल्याला तो दिसून येतो। द अफेक्टेड लीव्ज शो व्हाईटिश ग्रोथ ऑन अंडर साईड। अफेक्टेड लीव्ज शो व्हाईटिश ग्रोथ, आता ज्या पानांवरती याचा प्रादुर्भाव झालेला आहे त्या पानांची जी खालची बाजू असते अंडर साईड असं म्हटलेलं आहे, तर वरच्या बाजूला नाही खालच्या बाजूला आपल्याला व्हाईटिश ग्रोथ झालेली आढळून येते। तिसरं त्याचं सिम्प्टम्स आहे इन्फेक्शन ऑल्सो ऑब्झर्व्ड ऑन ब्रॅक्ट। आता ब्रॅक्ट म्हणजे वेगवेगळ्या प्लॅन्ट्समध्ये जो ब्रॅक्टचा जो भाग आहे तो वेगवेगळ्या ठिकाणी असू शकतो। यामध्ये कापसाचं जे बोंड आहे आणि त्याच्या खाली असे पानांसारखे स्ट्रक्चर असते त्याला ब्रॅक्ट म्हणतात, तर त्या बोंडाच्या जस्ट खालीसुद्धा या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला आढळून येतो आहे। डिफोलिएशन ऑफ लीव्स अँड ब्रॅक्ट टेक्स प्लेस। आता या रोगाचा प्रादुर्भाव झाल्यामुळे काय होते तर पानांची गळती होते। डिफोलिएशन म्हणजेच काय, तर पानं गळून पडतात आणि यामध्ये जी पानं आहेत ज्याच्यावर प्रादुर्भाव झाला आहे ती पानं आणि त्यासोबत ब्रॅक्ट म्हणजे आत्ताचा जो पोझिशन मी सांगितलेला आहे बोंडाच्या जो खालचा भाग आहे किंवा खालची जी पानं आहेत तर ती सुद्धा गळून पडतात। अशा प्रकारे रोगाची ही लक्षणे आहेत। यानंतर त्याचं कंट्रोल आपण पाहूया, त्याचं नियंत्रण कसं करायचं। स्प्रेइंग 80% वेटेबल सल्फर ॲट द रेट ऑफ 30-40 ग्रॅम पर 10 लिटर्स ऑफ वॉटर। आपल्याला काय करायचं आहे तर स्प्रे करायचं आहे, 80% वेटेबल सल्फर आपण स्प्रे करणार आहे आणि ते जे सल्फर आहे ते ॲट द रेट ऑफ किती प्रमाण त्याचं सांगितलेलं आहे तर 30-40 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यामध्ये आपल्याला ते आधी मिक्स करायचं आहे। 10 लिटर पाण्यामध्ये 30-40 ग्रॅम इतकं कमी प्रमाण आहे त्याचं आणि त्याच्यानंतर त्याची आपण स्प्रेइंग करायची आहे, फवारणी करायची आहे। त्यानंतर सेकंड जे कंट्रोल मेजर आहे ते आहे बघा, डस्टिंग 300 मेश सल्फर ॲट द रेट ऑफ 20 किलोग्रॅम पर हेक्टर। या व्यतिरिक्त आपण दुसरं जे कंट्रोल मेजर आहे ते सल्फर पावडर जो आहे डस्ट करायचा आहे। आता पहिल्या याच्यामध्ये आपण वेटेबल सल्फर स्प्रेइंग केलेला आहे पण दुसऱ्या याच्यामध्ये काय आहे तो पावडर स्वरूपामध्ये आहे, 300 मेश आणि तो आपल्याला डस्टिंग करायचा आहे। तो किती प्रमाणामध्ये करायचा आहे तर एका हेक्टरला 20
किलोग्रॅम इतका आपल्याला तो वापरायचा आहे. आणि त्यानंतर तिसरं जे कंट्रोल मेजर आहे ते आहे ग्रो अमेरिकन कॉटन व्हरायटीज. आपण अमेरिकन कॉटन व्हरायटीज आहे या रोगाला बळी पडत नाही तर त्या व्हरायटी आपल्याला या ठिकाणी लावायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपण हा तिसरा रोग बघितलेला आहे दहिया ऑर पावडरी मिल्ड्यू. हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा रोग आहे कापूस या पिकामध्ये. त्यानंतर आपण यामध्ये बघा आपल्याला याचे काही फोटोग्राफ्स आहे हे दाखवलेले आहेत. आता हे फोटोग्राफ्स कशाचे आहेत तर ब्लॅक आर्म ऑर अँग्युलर लिप स्पॉट ऑर बॅक्टेरियल ब्लाइट अशा प्रकारचा रोग असतो आणि वेगवेगळ्या भागांवरती आपल्याला दिसतो. इथे बोंड आपल्याला दाखवलेली आहेत यावरती असे स्पॉट्स दिसतात. त्यानंतर पानांवरती सुद्धा अशा प्रकारचा रोग दिसतो. आणि ही जी इमेज आहे तर ह्या ठिकाणी बघा हे जे येलोईश तुम्हाला राऊंड आहे याला ब्रॅक्ट म्हणतात. तर हा जो रोग होता याच्या आधीचा आपण बघितला अँथ्रॅकनोज तर तो हा ब्रॅक्टवरती पण आपल्याला दिसतो. ठीक आहे तर आत्ता आपण बघत आहे ब्लॅक आर्म ऑर अँग्युलर लिप स्पॉट ऑर बॅक्टेरियल ब्लाइट. इट इज मोस्ट इम्पॉर्टंट बॅक्टेरियल डिसीज ऑफ अमेरिकन कॉटन. याच्या आधीचे जे तीन आपण डिसीज बघितलेले आहेत तीन रोग बघितलेले आहेत ते फंगल हा कुठला आहे बॅक्टेरियल रोग आहे. ठीक आहे इतकं आपण लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला फिल इन द ब्लँक्सला सुद्धा हा प्रश्न विचारला जाऊ शकतो की ब्लॅक आर्म इज द डॅश डिसीज ऑफ कॉटन. ठीक आहे तो बॅक्टेरियल आहे फंगल आहे हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर अमेरिकन कॉटनवरती जनरली हा रोग येतो. याच्या आधीचे जे आपण रोग बघितले ते देसी व्हरायटीवरती येत होते पण हा जो आहे ब्लॅक आर्म अँग्युलर लिप स्पॉट किंवा बॅक्टेरियल ब्लाइट तो अमेरिकन व्हरायटीवरती आपल्याला आढळून येतो. सिम्पटम्स किंवा त्याची लक्षणे आपण पाहूयात. देअर आर फाईव्ह स्टेजेस ऑफ सिम्पटम्स. तो जो रोग आहे त्याची जी लक्षणे आहेत ते वेगवेगळ्यांवरती आपल्याला आढळून येतात. त्याच्यामध्ये पहिला बघा सीडलिंग ब्लाइट ब्राऊन कलर्ड स्पॉट्स आर सीन ऑन न्यू लिव्ज अँड अफेक्टेड सीडलिंग्स गेट डाईड. आपल्याला जे नवीन पानं आहेत नवीन अगदी पालवी फुटलेली आहे छोटी पानं आहेत तर त्या पानांवरती आपल्याला ब्राऊन कलरचे स्पॉट्स या रोगामध्ये आढळून येतात. आणि जर त्याची इंटेन्सिटी जास्त झाली तो रोग वाढला तर त्याची जी सीडलिंग्स आहेत किंवा जी रोपं आहेत तर ती मरून पडतात. अशा प्रकारची पहिली स्टेज आहे. त्यानंतर दुसरी आहे बघा अँग्युलर लिप स्पॉट अँग्युलर वॉटर सोक्ड ब्राऊन कलर्ड स्पॉट्स विथ आउटर रिंग आर सीन ऑन लिव्ज. अँग्युलर लिप स्पॉट्समध्ये कशा प्रकारचं लक्षण या ठिकाणी दिसत आहेत बघा वॉटर सोक्ड म्हणजे पाणी भरल्यासारखे असे स्पॉट्स आपल्याला त्या पानांवरती दिसत आहे आणि त्याला एक आउटर कव्हर म्हणजे आउटर रिंग आउटलाईन या ठिकाणी दिसते. दीज स्पॉट्स लॅटर ऑन मीट टुगेदर अँड फॉर्म लेजन. तर या ठिकाणी काय होते हळूहळू हे स्पॉट्स एकत्र येतात आणि याचा एक पॅच किंवा पट्टा तयार होतो त्याला म्हणतात ब्लॅक लेजन. द इन्फेक्टेड लिव्ज ड्राय अप अँड ड्रॉप डाऊन. यामध्ये काय होते तर ज्या पानांवरती याचा प्रादुर्भाव झालेला आहे तर ती पानं ड्राय होतात पूर्णपणे सुकतात आणि नंतर ती गळून पडतात. हां दुसरी स्टेप किंवा दुसरं लक्षण म्हणता येईल आपल्याला. तिसरं आहे व्हेन ब्लाइट व्हेन द इन्फेक्शन ऑन लिव्ज बिकम सर्व ऑल व्हेन्स अँड व्हेनलेट टर्न ब्लॅक कॉल्ड ॲज अ व्हेन ब्लाइट. यामध्ये ज्यावेळेस इन्फेक्शन हे जास्त होते पानांवरती तर त्यामध्ये जे व्हेन्स असतात ज्या शिरा आहेत आणि जी मुख्य शिरा आहे तर त्या सगळ्या आपल्याला काळ्या पडलेल्या दिसतात त्याला काय म्हणतात व्हेन ब्लाइट असं म्हणतात. त्यानंतर चौथा आहे ब्लॅक आर्म फ्रॉम द इन्फेक्टेड व्हेन्स अँड व्हेनलेट रीचेस टू द ब्रांचेस अँड मेन स्टेम विच टर्न इन ब्लॅक कलर. ब्लॅक आर्म म्हणजेच काय तर ज्या पानांच्या शिरा आहेत आणि जे मुख्य शीर आहेत त्याच्यामधून हळूहळू तो कुठे जातो ब्रांचेसकडे त्यांच्या फांद्याकडे जातो आणि ते मेन स्टेमला अटॅक करते आणि त्याच्यानंतर ते पूर्णपणे काळं पडते त्याला आपण ब्लॅक आर्म असं म्हणतो. आणि शेवटचा आहे बॉल इन्फेक्शन राऊंडिश ब्राऊन कलर्ड स्पॉट्स आर सीन ऑन बॉल्स विच लॅटर ऑन गेट रॉटन्ड अँड फॉल डाऊन. आता बॉल इन्फेक्शन म्हणजे कापसाची जी बोंडा आहेत
त्यावरती हे इन्फेक्शन बघायला मिळते, त्यावरती याचे लक्षणं आपल्याला आढळून येतात. यामध्ये कशा प्रकारची लक्षणं आढळून येतात बघा, राउंडिश ब्राऊन कलर स्पॉट्स, आपल्याला त्या बोंडावरती ब्राऊन कलरचे स्पॉट्स दिसतात आणि हळूहळू ते कुजायला सुरुवात होते, रॉटंड होतात म्हणजेच कुजणे आणि नंतर ते गळून पडतात. या ठिकाणी बघा आपण त्याचं हे बघितलेलं आहे, या ठिकाणी आपल्याला दिसते त्या पानांवरती अशा प्रकारचे, त्या बोंडांवरती अशा प्रकारचं इन्फेक्शन झालेलं आहे. ठीक आहे, आता याचं आपण कंट्रोल मेजर बघूया. कलेक्शन अँड बर्निंग ऑफ द इन्फेक्टेड प्लांट्स मटेरियल ऑफ प्रिव्हियस क्रॉप, आपल्याला काय करायचं आहे ते कलेक्शन करायचं आहे आधीच्या पिकाचं आणि बर्निंग करायचं आहे जे पार्ट इन्फेक्टेड झालेला आहे तो. सेकंड, सीड ट्रीटमेंट विथ 1% ऑर्गॅनो मर्क्युरियल कंपाऊंड लाईक सिरॅसॉन ॲग्रॅसॉन ॲट द रेट ऑफ 7 ग्रॅम पर kg ऑर थायरम ॲट द रेट ऑफ 4 ग्रॅम पर kg. आपल्याला सेकंड जे कंट्रोल मेजर आहे ते सीड ट्रीटमेंट द्यायची आहे ऑर्गॅनो मर्क्युरियल कंपाऊंडची, याच्यामध्ये सिरॅसॉन असेल किंवा ॲग्रॅसॉन असेल, हे 1 किलोग्रॅमला 7 ग्रॅम आपल्याला वापरायचं आहे आणि जर आपण थायरम वापरत असू तर 1 किलोग्रॅमला 4 ग्रॅम आपल्याला वापरायचं आहे. तिसरा जो कंट्रोल मेजर आहे, स्प्रेइंग ऑफ 50% कॉपर ऑक्सिक्लोराईड फायटॅलॉन त्याला म्हणतो आपण, किंवा डायथेन M45 ॲट द रेट ऑफ 28-30 ग्रॅम पर 10 लिटर ऑफ वॉटर ॲट 15 डेज इंटरवल. तर तिसरं जे कंट्रोल मेजर आहे यामध्ये आपण 50% कॉपर ऑक्सिक्लोराईड किंवा डायथेन M45 हे 28-30 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून 15 दिवसाच्या अंतराने आपल्याला वापरायचं आहे. आणि चौथं जे कंट्रोल मेजर आहे, ग्रो देसी कॉटन व्हरायटीज विच आर रेझिस्टंट टू धिस डिसीज, यामध्ये आता आपण काय करणार आहे, आधीच्या 3 रोगामध्ये आपण अमेरिकन कॉटन व्हरायटीज लावलेल्या आहे ज्या या 3 रोगाला रेझिस्टंट होत्या, पण आता याच्यामध्ये आपण देसी कॉटन व्हरायटीज लावायची आहेत की ज्या ह्या बॅक्टेरियल ब्लाइट रोगाला रेझिस्टंट आहेत. तर अशा प्रकारे आपण ह्याचे कंट्रोल मेजर पाहिलेले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही अवश्य लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढचे व्हिडिओ तुम्हाला असेच नवीन जे व्हिडिओ आहेत याच्या पुढच्या टॉपिकचे तुम्हाला हे बघायला मिळतील. तर धन्यवाद.